नमस्कार, लक्षवेधीच्या या भागामध्ये आपलं स्वागत. आपण चर्चा करतोय निवडणूक निकालानं काय घडवलं काय बिघडवलं याची. आत्ताच्या घडीला जर ताजी संदर्भातली एखादी कुठली घडामोड घ्यायची असेल आणि ती विरोधकांच्या बाबतीतली असेल तर ती निश्चितच ही आहे की विरोधकांमध्ये आत्ता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं नातं बदललेलं आहे. राष्ट्रवादी आता तिथं मोठा भाऊ झाला आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांना, ज्यात अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, देशमुख बंधू आहेत, या सगळ्यांना राष्ट्रवादीच्या नेतृत्वाचं मांडलिक व्हावं लागेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांना राष्ट्रवादीचं नेतृत्व सुद्धा स्वीकारावं लागणार आहे. याच संदर्भातली चर्चा या भागामध्ये. आपल्या सोबत आहेत संजय दुबे आणि त्यांना माझा पहिला प्रश्न आहे की संजयजी, मनानं तयारी केली आहे का की राष्ट्रवादीच्या विरोधी पक्ष नेत्याच्या सोबत तुमचे धुरंधर माजी मुख्यमंत्री काम करतील? प्रसादजी, कसं असते, कुटुंब जेव्हा असतो आणि त्या कुटुंबाच्या संरचनेमध्ये मोठा भाऊ, लहान भाऊ, आई, वडील, बहीण, हा सगळा प्रपंच जेव्हा होतो तर एकमेकाला आवरून सावरून जावं लागतं. आणि आमची मानसिकता सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात असलेल्या सर्व पक्षांना आम्ही सोबत घेऊन चालल्याची आमची मानसिकता आहे. त्याबद्दल आम्हाला काही कुठेही वाद नाही. पण मग ही वेळ का आली याच्यावर कधी चिंता करणार आहात? तुम्ही थोड्या वेळापूर्वी भाजपाला आत्मपरीक्षणाचा सल्ला देत होतात, काँग्रेसने पण आत्मपरीक्षण करायची गरज आहे. काँग्रेस आत्ताच्या घडीला इतकी कमी का राहिली, राष्ट्रवादीपेक्षा कमी का झाली, याची उत्तर तुम्ही तरी शोधणार आहात का? बरोबर बरोबर बरोबर, आपण प्रसादजी बरोबर बोललात. आम्ही लोकसभा निवडणुकीच्या नंतर आम्ही आत्मपरीक्षण आमच्या पक्षाचं सतत सुरू आहे. आणि मी म्हणजे प्रामाणिकतेनं सांगतो की आज सकाळीच मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत पाटील यांचं एक वक्तव्य मी ऐकत होतो. त्यांनी नमूद केलं की काँग्रेस पक्षाचे कुठलेही नेते या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात कुठे फिरलेले नाही. आणि त्यांनी एक मुद्दा म्हणून सांगितलं की एवढे कार्याध्यक्ष प्रदेश काँग्रेस कमिटीला दिलेत, त्यांना समजलं नाही ही आमच्या पक्षाची योजना होती आणि त्या योजनेच्या अंतर्गत आमच्या पक्षाने दिलेले कार्य कार्याध्यक्षांना त्यांच्या त्या रिजनमध्ये विभागामध्ये दिलेले कार्य सोपवले आणि त्याचा हा परिणाम झाला आणि आमच्या पक्षाने एवढं चांगलं प्रदर्शन केलं आणि जनतेने सांगितलं. तुम्हाला राष्ट्रवादीच्या नातेसंबंधात बद्दल विचारलं होतं, त्याचं उत्तर तुम्ही दुसरीकडे नेताय. नरेश देसाई हे राष्ट्रवादी काँग्रेसला बऱ्यापैकी ओळखतात. नरेश देसाई, आता मला सांगा, राष्ट्रवादी जेव्हा नेतृत्व करेल विरोधी पक्षाचं त्यावेळेला ती काँग्रेसला कशी वागवेल? राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हा मित्रपक्ष गेले अनेक वर्ष बरोबर काम करतोय. पण ते प्रतिस्पर्धी पण आहेत एकमेकांना. प्रतिस्पर्धी आहेतच आणि अंतर्गत प्रतिस्पर्धींनी विरोधक पण अंतर्गत आहेत, परंतु आता त्यांना अपरिहार्यता आहे. काँग्रेसला आता अपरिहार्यता आहे की आता जे कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत ते राष्ट्रवादीचे जास्त आहेत, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळणार आणि त्यांच्या अंडर त्यांना काम करावं लागणार, अपरिहार्यता आहे, त्यांना ते स्वीकारावं लागणार आहे. म्हणजे अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, दोन्ही देशमुख बंधू यांना राष्ट्रवादीच्या विरोधी पक्ष नेत्याला मान्य करावं लागणार, करावंच लागणार, त्याला अपरिहार्यता आहे, त्यामुळे त्यांना काम करावं लागणार आहे. आणि जर भविष्यात बीजेपीच्या विरोधात त्यांना जर काम करावं असेल सरकार, त्यामध्ये चुकीचं काय हे आमचे नाही. संजय दुबेजी, काय असतं, पॉलिटिकल इगो ही पण एक महत्वाची गोष्ट असते. नरेश देसाई, हा पॉलिटिकल इगो आता बाजूला ठेवावा लागणार आहे काँग्रेसच्या बड्या नेत्यांना. इगो बाजूला ठेवल्याशिवाय, आमच्या दोन्ही पक्षामध्ये कुठलाही इगो नाही, आमच्या दोन्ही पक्षामध्ये मित्र पक्ष होता. मी बर, तुम्ही असं म्हणताय, आम्ही गेले काही दिवस तिकीट वाटप प्रचार या सगळ्या गोष्टींमध्ये पाहतोय. मला वाटतं आपण नरेश देसाईंना एक संधी दिली आहे, ते उत्तर पूर्ण करतील. नरेशजी, त्याच अनुषंगाने पुढचा प्रश्न विचारतो की ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं नातं बदलतंय, त्यानंतर राष्ट्रवादी आणखीन आपला प्रभाव महाराष्ट्रात वाढवण्यासाठी प्रयत्न करेल, त्याला उत्तर देण्यासाठी काँग्रेसची रणनीती दिसतीये का? सध्या तरी काँग्रेसची रणनीती काही या विधानसभेच्या निवडणुकीपासून काहीच दिसत नाही, कारण काँग्रेस आता विधानसभेच्या निवडणुकीत एकाकी होती. त्यांचे कुठलेही नेते या प्रचारामध्ये कुठेच दिसते. पृथ्वीराज चव्हाण कराडमध्ये अडकून पडले, अशोक चव्हाण भोकरमध्ये अडकून पडले, किंवा बाळासाहेब थोरात संगमनेरमध्येच तिथं अडकून पडले. त्यामुळं काँग्रेसनं म्हणावा असा सांघिक प्रकारचा
प्रचारच केला नसल्यामुळे आज त्यांची त्यांना 44 जागेवर किंवा 44 जागा कशा मिळाल्या? गेल्या वेळेपेक्षा एकच जागा त्यांची जास्त. अगदी, पण गेल्या वेळेच्या इतका परफॉर्मन्स टिकवून एक जागा वाढवणं हे कसं शक्य झालं? कसं त्यांचे प्रत्येक ठिकाणी प्रस्थापित काही उमेदवार त्यांनी दिले त्यामुळे त्यांना ते शक्य झालं. किंवा अन्यथा त्यांच्या ह्याच्यापेक्षा जास्त राष्ट्रवादीपेक्षा जास्त पुढे गेले असते. त्यांनी जर सोनिया गांधी, प्रियंका गांधी किंवा राहुल गांधी यांनी जास्त काँग्रेसचा प्रचारातला ढिसाळपणा त्यांना महागात पडलेला आहे. संजय दुबे, आता तरी मान्य करा की काँग्रेस प्रचारामध्ये खूप मागे होती, याच्यावर राम बुधवंत यांनाही आपण बोलायची संधी देणार आहोत. संजयजी आपण आधी बोला. संजय दुबे, बरोबर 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 बोलले आपण प्रसादजी, बरोबर बोललात. मी आपल्या या गोष्टीशी मी आपली सहमती दर्शवितो. जर आमच्या पक्षाचे आमचे सन्माननीय पक्षाध्यक्ष सोनियाजी किंवा प्रियंकाजी ह्या जर आणखी 5-10 मतदारसंघात यांनी जर आपला जाहीर प्रचार केला असता तर निश्चित भारतीय जनता पक्षाची अवस्था आणखी खाली गेलेली असती. हे मी विशेषकर नमूद करण्यात मला काही मागे पुढे पाहायचं कारण नाही. अच्छा, मग राहुल गांधी जिथे जिथे गेले तिथे कुठे काय काय निकाल लागले? राहुल गांधींच्या सभांमुळे काय फरक पडला? नाही, फरक पडला जिथे जिथे गेले आजूबाजूला फरक पडला. काँग्रेसचे आमदार निवडून आले. अच्छा ठीक आहे, म्हणजे थोडक्यात राहुल गांधींचा करिश्मा चाललेला आहे. राम बुधवंत, आता आपण बोला. थोड्या वेळापूर्वी संजय दुबे काँग्रेसचे प्रवक्ते तुम्हाला आत्मपरीक्षणाचा सल्ला देत होते. माझा असा आहे की आता आमच्याकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस होणार हे जगजाहीर आहे. माझा प्रश्न काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही नेत्यांना आणि प्रवक्त्यांना आहे की तुमच्याकडून विरोधी पक्ष नेता खालच्या सभागृहात आणि वरच्या सभागृहाचा कोण होणार हे जरा जाहीर करून टाका जनतेला, म्हणजे दिवाळीचे तेवढे जरा सट्ट्या बाजार लागणार नाही आणि लोक खुश राहतील. राम बुधवंत यांनी एक गुगली टाकली आहे. संजय दुबे यांच्याकडे उत्तर आहे का त्याचं? वरच्या सभागृहात विरोधी पक्ष तुमचं ताट आहे ना, ते ताट वाढलेलं आहे. आता ते शिवसेना खाणार त्या ताटात की बीजेपी खाणार ते तुम्ही बघा. तुम्ही दुसऱ्या पक्षाबद्दल विचार करून ते आम्ही बसून करून घेऊ. कुठल्या पक्षाचा कुठे विरोधी पक्ष नेता असेल ते राष्ट्रवादी सेना भाजप आम्ही मित्र पक्ष आमच्या कुटुंबाचे आणि मागील 5 वर्षापासून. बरं, संजय तिवारी आपलं काही निरीक्षण आहे का या संदर्भात? बऱ्यापैकी असं दिसतंय की आत्ताच्या घडीला काँग्रेस राष्ट्रवादीशी 100% जुळवून घेण्याच्या मानसिकतेत आहे. तुम्हाला वाटतं का की ही जुळवून घेण्याची मानसिकता येते काही वर्ष तरी किमान चालेल? प्रसादजी, आपण एक ज्येष्ठ पत्रकार आहात, संपादक आहात. गेली कितीतरी निवडणुका आपण बघितलेल्या आहेत. 3 टर्म्स काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी सोबत सत्ता उपभोगली महाराष्ट्राची. पण 2014 निवडणुकीच्या पूर्वी काय परिस्थिती झाली होती थोडंसं त्याकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. राष्ट्रवादीने अशी परिस्थिती उद्भवली होती की काँग्रेसचे जे नेते होते, जे मुख्यमंत्रीपदी होते, त्यांना राजीनामा द्यावा लागला होता आणि काही काळासाठी का होईना पण महाराष्ट्रावरती राष्ट्रपती राजवट होती. मला हे सांगायचं आहे की ज्यांच्यामध्ये जो काही आपसी समंजसपणा किंवा सामंजस्य आहे त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. पण नक्की कितपत आहे आणि ते या निवडणुकीच्या दरम्यान दिसलेलं आहे. मी एक थोडक्यात सांगू इच्छितो. लोकसभेच्या निवडणुकीस याच वर्षी महाराष्ट्रात मोदींना महाराष्ट्रांनी भरभरून दिलं. पण आपल्याला माहिती आहे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये स्थानिक प्रश्न असतात. जेव्हा लोकसभेच्या निवडणुका दुरंगी तिरंगी होतात, इथे 3-4 आणि मल्टिपल कॉन्टेस्ट होतात आणि मल्टीफॅसेटेड. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की फार कमी फरकामध्ये विजय आणि पराभव ठरत असतो. बंडखोर सुद्धा होतात. यावेळेस बंडखोर झाले त्याचंही एक वेगळं कारण आहे. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधनं नेते रांग लागून कुठेतरी. संजय तिवारी, माफ करा, मी आपल्याला मध्ये तोडतोय. वेळेची मर्यादा, एक छोटीशी जाहिरातीची विश्रांती घ्यायची आहे, त्यानिमित्तानं आपल्याला थांबवावं लागतंय. एक गोष्ट मात्र काँग्रेसच्या बाबतीत चांगली घडली आहे, ती म्हणजे निवडून आलेल्यांमध्ये काँग्रेसकडे आता बोलके नेते उपलब्ध झालेले आहेत. गेले पूर्ण 5 वर्ष काँग्रेसमध्ये तसं पाहिलं तर बोलक्या आणि
अधिक उत्तम वक्तृत्व करून काँग्रेसचे मुद्दे मांडणाऱ्या नेत्यांची वानवा होती. ब्रेक नंतरचा मुद्दा वंचित बहुजन आघाडीचा, मनसेचा आणि त्याचबरोबर या छोट्या पक्षांच्या राजकीय भवितव्याचा.